गुड मॉर्निंग माय डिअर फ्रेंड्स अँड वेलकम बॅक टू द सेशन. तर आज आपण स्टार्ट करतोय. आज आपण बघणार आहोत आपल्या या व्हिडिओमध्ये बाल विकास आणि शिक्षणशास्त्र याविषयी. ओके, सो आज आपण 30 महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत फ्रेंड्स. तर चला मग आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि जसं की आपल्याला माहीत आहे की हा जो टॉपिक आहे किंवा मग आपण म्हणू शकतो की आता आपले लास्ट 25 डेज उरले आहेत फक्त. एक्झामला आपले फक्त 25 डेज उरले आहेत, है ना. तर आपल्याला प्रिपरेशन एकदम जोरात करायला हवी. आज आपण चाइल्ड डेव्हलपमेंट आणि सायकोलॉजी या विषयावर क्वेश्चन्स बघणार आहोत ऑन द टॉपिक प्रिन्सिपल ऑफ चाइल्ड डेव्हलपमेंट आणि इन्फ्लुएन्स ऑफ हेरिडिटी अँड एन्व्हायरमेंट. ओके, लेट मी टेक द पेन. येस, ओके. सो आपण बघणार आहोत बाल विकासांचे तत्व आणि अनुवांशिकता आणि पर्यावरणाचे प्रभाव. लेट्स स्टार्ट गाईज. महाराष्ट्र TET पेपर 1 आणि पेपर 2 ची प्रिपरेशन करतो आहोत आपण. आणि 2021ला जो पेपर होणार आहे ऑन 30 ऑक्टोबर तो आपल्याला क्लिअर करायचाच आहे. फाईन. तर हा पेपर क्लिअर करण्यासाठी आपल्याला काय लागेल? आपल्याला प्रॅक्टिस लागेल. बिकॉज आपल्याला माहिती आहे की आपल्याला फक्त 150 मिनटं असतात आणि 150 मिनटात आपल्याला 150 प्रश्न सोडवायचे असतात. तर याच्यासाठी आपल्याला मोर अँड मोर प्रॅक्टिस दोन प्रकारे होऊ शकते. एक तर सतत आपण त्याचाच अभ्यास केला तर, आणि दुसरं जर आपण क्वेश्चन सॉल्व्ह केले तर. अभ्यास कसा करणार? आपण डेली व्हिडिओ लेक्चर्स बघून करणार आणि आपण त्याची प्रॅक्टिस कशी करणार? मॉक टेस्ट सॉल्व्ह करून करणार. सो आम्ही ही नवीन बॅच किंवा नवीन हा कोर्स लॉन्च केला आहे ज्यामध्ये महाराष्ट्र TET पेपर 1 आणि पेपर 2च्या प्रिपरेशनसाठी तुम्हाला डेली व्हिडिओ लेक्चर्स मिळतील. तुम्हाला 10 मॉक टेस्ट मिळणार आहेत पेपर 1 साठी. प्रत्येक मॉक टेस्टला तुम्हाला 150 प्रश्न असणार आहेत, बिलकुल तसंच जसं आपल्याला क्वेश्चन पेपरमध्ये असतं. आणि तुम्हाला 10 मॉक टेस्ट मिळणार आहेत पेपर 2 साठी. यातही तुम्हाला प्रत्येक पेपरमध्ये प्रत्येक मॉक टेस्टला 150 प्रश्न असणार आहेत, बिलकुल तसंच जसं तुम्हाला एक्झाममध्ये असतं. ओके, प्रत्येक आता नुसतं टेस्टच नाही तर तुम्हाला या टेस्टचे सोल्युशन देखील मिळणार आहेत, पूर्ण टेस्टचे सोल्युशन्स. प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन्स पण सॉल्व्ह करू आपण. त्यानंतर तुम्हाला TETवर कुठलंही गायडन्स पाहिजे असेल तेही मिळेल. आणि हे सर्व तुम्हाला मिळणार आहे फक्त 499 या रुपीजमध्ये. तर तुम्ही लगेच या व्हॉट्सअप नंबरशी कॉन्टॅक्ट करा, 499 ही फीज पे करा आणि या कोर्सला सबस्क्राईब करा. वाटल्यास तुम्ही हा ग्लोबल ऑनलाईन युनिव्हर्सिटी ॲप देखील डाउनलोड करू शकता. बिकॉज इथे पण तुम्हाला महाराष्ट्र TET संबंधित सर्व इन्फॉर्मेशन देण्यात येईल. तुम्ही तिथे सर्च इंजिनमध्ये महाराष्ट्र TET फिल करा आणि तुमच्यासमोर पूर्ण इन्फॉर्मेशन असेल. ओके, सो लेट्स स्टार्ट विथ अवर व्हिडिओ. आणि ही 30 डेज बॅचचा हा जो टाइम टेबल आहे हा तुम्हाला माहीत आहे. आपण 10 मॉक टेस्टबद्दल बोललो आता पेपर 1 आणि पेपर 2च्या. त्याच्यातच हे महत्त्वाचं इथे सांगायचं असं की तुम्हाला फक्त इंग्लिश आणि मराठी नाही तर बघा ऑप्शन असतं आपल्याकडे लँग्वेजचं, है ना. सिलेबस, येस, हे बघा हा आहे आपला सिलेबस महाराष्ट्र TET पेपर 1 आणि पेपर 2चा. त्याच्यामध्ये बाकी सर्व तर ठीक आहे, पण ना प्रश्न येतो लँग्वेजचा. तर आपल्याकडे लँग्वेज 1 इंग्लिश कंपल्सरी असते, पण लँग्वेज 2 जे असते आपल्याकडे ते कोणी मराठी सिलेक्ट करतं तर कोणी हिंदी सिलेक्ट करतं. आता तुम्ही मराठी सिलेक्ट करा, तुम्ही हिंदी सिलेक्ट करा, तुम्हाला दोनही लँग्वेजेसचे क्वेश्चन्स मिळणार आहेत. तुम्हाला दोनही लँग्वेजला प्रॅक्टिस करायला आमच्याकडे क्वेश्चन्स अवेलेबल आहेत. आणि हे बघा इंग्लिश, मराठी आणि हिंदी तीनही लँग्वेजेस तुम्हाला मिळतील. आता इंग्लिश तर खैर कंपल्सरी आहे, पण मराठी आणि हिंदी ऑप्शनल लँग्वेज कुठला का सिलेक्ट करू ना तुम्हाला त्याचे प्रश्न मिळतील. ओके, हा मॉक टेस्टचा टाइम टेबल आहे, तो तुम्ही एकदा बघू शकता. देन आता चाइल्ड सायकोलॉजीबद्दल बोलायचं झालं, कारण आज आपण चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडागॉगिक्स शिकतो आहे. तर जर का आपल्याला याच्या सिलेबसबद्दल बोलायचं झालं तर बघा बराच वास्ट आहे सिलेबस, हो ना. 22 युनिट्स आपल्याला कव्हर करायचे आहेत. आता लास्ट लेक्चरमध्ये आपण फर्स्ट टॉपिक शिकलो आहेत. फाईन. आज आपण घेणार आहोत 2 टॉपिक. तसंच आपण प्रत्येक लेक्चरला 1-1, 2-2 असे टॉपिक्स वाढवत जाऊ. ठीक आहे. लास्ट लेक्चरला आपण 10 की 12 क्वेश्चन्स केले होते फक्त. आज आपण बघणार आहोत 30 क्वेश्चन्स. तसंच आपण नेक्स्ट लेक्चरला 50 मग 100 असे क्वेश्चन्स आपण करत जाऊ, म्हणजे आपली जास्तीत जास्त प्रॅक्टिस होईल, आपला जास्तीत जास्त अभ्यास होईल. ओके, सो सिलेबसबद्दल आपलं बोलून झालं आहे. आज आपण चाइल्ड डेव्हलपमेंट बघतोय पेपर 1 आणि पेपर 2 दोघं पण. ठीक आहे, दोघं पण कंबाईन करून हा जो सिलेबस आहे की नाही, हा दोघं कंबाईन करून सिलेबस आहे. ओके, सो लेट्स स्टार्ट देन. बघा आता क्वेश्चन्स काय म्हणते आपल्याला. पहिला प्रश्न बघा काय म्हणते. विच अमंग द फॉलोइंग वुड वीकेन, काय करेल, कमकुवत करेल, वीकेन करेल काय, द आर्ग्युमेंट ऑफ प्रिन्सिपल ऑफ ग्रोथ आणि डेव्हलपमेंट. प्रिन्सिपल ऑफ ग्रोथ आणि डेव्हलपमेंटचा जो आर्ग्युमेंट आहे ते याच्यापैकी
कोणता तत्व कमी करेल, म्हणजे खालीलपैकी कोणते वाढ आणि विकासाच्या तत्वांचा तर्क कमकुवत करेल? काय करेल बघा बरं. इज इट प्रिन्सिपल ऑफ क्लासिफिकेशन, इज इट प्रिन्सिपल ऑफ कंटिन्युटी. क्लासिफिकेशन म्हणजे वर्गीकरण, कंटिन्युटी म्हणजे सातत्य, आणि इंटिग्रेशन म्हणजे काय तर एकत्रीकरण, आणि इंडिव्हिज्युअलिटी म्हणजे व्यक्तिमत्वाचे तत्व. ठीक आहे, तुम्हाला काय वाटते? सातत्य, एकत्रीकरण आणि व्यक्तिमत्वाचे तत्व हे नाही, बट वर्गीकरण, क्लासिफिकेशन. जर का आपण क्लासिफिकेशन केलं तर ग्रोथ आणि डेव्हलपमेंट वर नक्की प्रभाव पडेल. तर उत्तर कुठलं असायला पाहिजे? येस, वर्गीकरण. बघा आपला आन्सर राईट आहे. तसंच बघा आता आपण सेकंड क्वेश्चन बघू. तुम्हाला काय वाटते या प्रश्नाचं काय उत्तर असेल? तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. बघा मी प्रश्न वाचते. अंडरस्टँडिंग द प्रिन्सिपल्स ऑफ डेव्हलपमेंट ऑफ अ चाइल्ड, ओके, हेल्प्स अ टीचर इन व्हॉट. म्हणजे मुलाच्या विकासाचे जे तत्व आहे ते समजून घेणे शिक्षकांना कशात मदत करेल? आयडेंटिफाईंग द सोशल स्टेटस ऑफ द लर्नर, म्हणजे जो शिकतोय, जो आपला स्टुडंट आहे, त्याचा सोशल स्टेटस जाणून घेण्यात मदत करेल, की मग त्याचं इकॉनॉमिक बॅकग्राऊंड कसं आहे ते जाणून घेण्यात मदत करेल, की मग रॅशनलायझिंग वाय द लर्नर ऑट टू बी टॉट. म्हणजे हा एक प्रकारचा पार्शालिटी झाला ना, की बा जो शिकतोय आपल्याकडे त्याला आपण का बरं शिकवावं, हे का नाही, बट इफेक्टिव्हली स्कॅटरिंग टू द डिफरंट लर्निंग स्टाईल्स ऑफ द लर्नर. म्हणजे जे प्रिन्सिपल्स आहेत डेव्हलपमेंट ऑफ चाइल्ड, अंडरस्टँडिंग द प्रिन्सिपल्स ऑफ डेव्हलपमेंट ऑफ चाइल्ड विल हेल्प अ टीचर इन इफेक्टिव्हली स्कॅटरिंग, म्हणजे प्रभावीपणे शिकण्याच्या विविध शिक्षण पद्धतींमध्ये विखुरणे. ठीक आहे, दिस विल हेल्प इन इफेक्टिव्हली कॅटरिंग द डिफरंट लर्निंग स्टाईल्स ऑफ अ लर्नर. म्हणजे त्याचं शिकण्याची वे कसा आहे, तो कशा पद्धतीने शिकू शकतो हे टीचरला हेल्प करेल. ओके, नाउ द नेक्स्ट क्वेश्चन. आउट ऑफ द गिवन स्टेटमेंट्स, खाली काही आपल्याला स्टेटमेंट्स दिले आहेत. ठीक आहे, विच वन कांट बी टर्म्ड एज द प्रिन्सिपल ऑफ डेव्हलपमेंट. कुठल्या एका स्टेटमेंटला आपण प्रिन्सिपल ऑफ डेव्हलपमेंट म्हणू नाही शकत, कांट बी टर्म्ड. ओके, म्हणू नाही शकत. चला आपण वाचूया स्टेटमेंट्स. इट इज अ डिसकंटिन्युअस प्रोसेस. आता सगळ्यात पहिली गोष्ट, प्रिन्सिपल ऑफ डेव्हलपमेंट, जी डेव्हलपमेंट असते ती एक कंटिन्युअस प्रोसेस असते. ठीक आहे, आणि आपल्याला काय म्हटलं इथे? डिसकंटिन्युअस प्रोसेस म्हटलंय. तर हे बरोबर आहे का? नाही. त्यानंतर द प्रोसेस ऑफ डेव्हलपमेंट आर नॉट इंटरकनेक्टेड टू वन अनदर. नॉट म्हटलंय, पण ॲक्च्युली जी प्रोसेस ऑफ डेव्हलपमेंट आहे ती एकमेकांची इंटरकनेक्टेड असते. म्हणजे पहिले चाइल्डहुड, त्यानंतर ॲडल्टहुड, आणि त्यानंतर नेक्स्ट एज, त्यानंतर आपण काय म्हणतो, त्यानंतर आपण आणखी वयस्कर होतो है ना. पण पहिले ॲडल्टहुड येते मग चाइल्डहुड येते का? नाही. तर हे जे प्रोसेस आहे त्या एकमेकांची इंटरकनेक्टेड असतात, आणि इथे म्हटलं आहे एकमेकांची इंटरकनेक्टेड नसतात, म्हणून हे पण चुकलं. इट गोज विथ सेम पेस फॉर ऑल द कन्सर्न, म्हणजे सर्वांसाठी, मग ती माझ्यासाठी असो, तुमच्यासाठी असतो, की अजून कोणासाठी असो, एकाच पेसनी चालते म्हणताय, एकाच प्रकारे डेव्हलपमेंट होते असं म्हणताय. पण असं होते का? नाही. सगळ्यांची डेव्हलपमेंट प्रोसेस, सगळ्यांचा जो डेव्हलपमेंट पेस असतो, जी गती असते ती वेगळी असते. आणि आपल्याला काय म्हटलं? कुठला स्टेटमेंट बरोबर नाही म्हणताय? तर मग उत्तर काय आहे? ऑल ऑफ द अबव. ओके, द आन्सर इज फोर्थ ऑप्शन. ठीक आहे, चला व्हेरी गुड. आता नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण. क्वेश्चन नंबर 4. हा एक थिओरॉटिकल क्वेश्चन आहे बघा, थिओरी क्वेश्चन. आन्सर चेंज होणार का? नाही होणार. आता जे थेरी क्वेश्चन असतात त्याला पार्ट कसं करायचं मी तुम्हाला सांगितलं आहे. एक चार्ट बनवायचा, त्या चार्टमध्ये एका साईडला सायंटिस्टचं नाव लिहायचं, आता जे पण इथे येणार आहे. ठीक आहे, सायंटिस्टचं नाव लिहायचं, आणि दुसऱ्या साईडला त्यांनी जी स्टेटमेंट दिली आहे ती लिहायची. तर बघा क्वेश्चन काय म्हणताय. डेव्हलपमेंट इज अ सिक्वेन्शियल अँड स्लो प्रोसेस. हे कोणत्या थिंकरनी किंवा कोणत्या सायंटिस्टने म्हटलं होतं म्हणताय? तर बघा इथे आन्सर आहे स्किनर. ओके, स्किनर नावाचे जे थिंकर होते त्यांचं असं म्हणणं होतं की डेव्हलपमेंट हा एक सिक्वेन्शियल आणि स्लो प्रोसेस आहे. तर इथे तुम्ही लिहायचं असं स्किनर, त्यानंतर दुसरीकडे लिहायचं डेव्हलपमेंट, आणि असं डॅश करून लिहायचं सिक्वेन्शियल अँड स्लो. ओके, या पद्धतीने तुम्हाला लक्षात राहील की स्किनर सायंटिस्टनी काय म्हटलं होतं. पूर्ण स्टेटमेंट पण लिहायची गरज नाही, आणि असा चार्ट बनवून तुम्ही तुमच्या समोर लावून ठेवला की तुम्हाला लक्षात पण राहील. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. Which of the given conditions
खाली दिलेल्या काही कंडिशन्स आहेत आपल्याला. सिग्निफाईज द प्रिन्सिपल ऑफ इंडिव्हिज्युअलिटी. ओके, इंडिव्हिज्युअलिटी बद्दल आपल्याला खाली दिलेल्या काही कंडिशन्स मधलं कोणती कंडिशन आहे जी सिग्निफाय करते, दर्शवते व्यक्तिमत्वाचे तत्व. फाईन. ओके, बघूया आपण स्टेटमेंट्स वाचूया. ए अँड बी काय म्हणताय, ए अँड बी आर सिमिलर इन देअर एजेस. दोघांची एज सेम आहे, बट दे शो व्हेरिएशन्स इन द सोशल अँड मेंटल डेव्हलपमेंट. आत्ताच आपण बघितलं, एज सेम असली किंवा काहीही असलं तरीही डेव्हलपमेंटचे ज्या स्टेजेस असतात किंवा डेव्हलपमेंटची जी पेस असते ती वेगळी वेगळी असते. तर हे बरोबर असायला पाहिजे. ओके, आपण बाकीचे पण स्टेटमेंट्स वाचू. P and Q are of same age and both of them show same level of interest. आता बघा, सेम लेवल ऑफ इंटरेस्ट आलं की नाही, हे इथेच चुकलं. सेम लेवल ऑफ इंटरेस्ट असणार आहे का, नाही. कोणत्याही दोन व्यक्तींचा इंटरेस्ट सेम नसू शकतो. एक तर तो 1-2% कमी जास्त असणार म्हणजे असणारच. ठीक आहे, दिस इज द प्रिन्सिपल ऑफ इंडिव्हिज्युअलिटी. तर इथे सेम आलं म्हणजे हे चुकला, हा स्टेटमेंट चुकला. ओके, नेक्स्ट बघू आपण. एक्स अँड वाय आर 2 गर्ल्स. ओके, 2 गर्ल्स आहे म्हणताय, एक्स आणि वाय, आणि दे आर स्टडिंग इन द सेम क्लास. सेम क्लासमध्ये स्टडी करत आहेत. दे शो इंटरेस्ट इन अल्जेब्रा, म्हणजे एकाचा अल्जेब्रामध्ये इंटरेस्ट आहे आणि दुसऱ्याचा इंटरेस्ट जॉमेट्रीमध्ये आहे. ठीक आहे, तर इथे काय बघा, इंडिव्हिज्युअलिटी म्हटलं. इंडिव्हिज्युअलिटी, आता 2 गर्ल्स स्टडिंग इन द सेम क्लास, वन शो इंटरेस्ट इन अल्जेब्रा अँड अदर शो इंटरेस्ट इन जॉमेट्री. हे पण ठीक आहे, बट सेम एजचे आहेत का ते, असं काही इथे सांगितलं आहे का. सेम क्लासमध्ये आहे म्हणजे सेम एजचे आहे असं जरुरी नाही ना. इट इज नॉट नेसेसरी की त्यांची एज सेम असायला हवी. पण आपल्याला इथे सेम एजवालं जे आहे ते मोर करेक्ट असल्यामुळे आपण ऑप्शन सिलेक्ट करणार आहोत ए. तर द करेक्ट आन्सर इज ए. आता नेक्स्ट क्वेश्चन बघा. नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतं आपल्याला, 1 मिनिट. ओके, येस, नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणताय, हाऊ कॅन द अंडरस्टँडिंग ऑफ प्रिन्सिपल्स ऑफ अ चाइल्ड. वेट अ सेकंड प्लीज. येस, देयर इज सम प्रॉब्लेम. हां, येस, हाऊ कॅन द अंडरस्टँडिंग ऑफ प्रिन्सिपल्स ऑफ चाइल्ड डेव्हलपमेंट हेल्प अ टीचर. आपण जेव्हा अंडरस्टँड करतो द प्रिन्सिपल्स ऑफ चाइल्ड डेव्हलपमेंट, तर हे टीचरला कोणत्या प्रकारे मदत करू शकतात. बालविकासांचे तत्व समजणं एका शिक्षकाला कोणत्या प्रकारे मदत करू शकतात म्हणताय. इट टेल्स द टीचर द नीड ऑफ टीचिंग द स्टुडंट, म्हणजे टीचरला ते हे सांगतात का बा विद्यार्थ्यांना शिकवण्याची गरज काय आहे, कोणती आहे, याबद्दल सांगतात. किंवा मग इट हेल्प्स द टीचर टू गेट हिमसेल्फ इक्विप्ड विथ डिफरंट स्टाईल्स ऑफ लर्निंग, म्हणजे शिकणारा जो व्यक्ती आहे त्याचे कोणते कोणते स्टाईल्स आहे लर्निंगचे हे शिकण्यास तो टीचरला हेल्प करतो का, हे म्हणताय. ही सेकंड स्टेटमेंट. थर्ड स्टेटमेंट बघा काय म्हणताय, इट सजेस्ट द टीचर टू गेट टू नो द सोशल स्टेटस ऑफ हिज वाट. आता सोशल स्टेटस जाणून घेणं हे कुठल्याच टीचरची इच्छा नसते. सो सोशल स्टेटसवाला स्टेटमेंट तर चुकलाच आहे. ओके, तर मग कोणता असायला पाहिजे याचा आन्सर. फोर्थ काय म्हणता, इट ब्रिंग्स आउट द आता परत इकॉनॉमिक बॅकग्राऊंड आला, चला हे पण चुकलं. उरलेले ऑप्शन्स कोणते आहेत आपल्याकडे, फर्स्ट आणि सेकंड. महत्त्वाचं काय आहे, आपल्याला ऑप्शनला रिजेक्ट करता आलं पाहिजे. सोशल स्टेटस, इकॉनॉमिक बॅकग्राऊंड या 2 गोष्टींशी टीचरचा काही संबंध नसतो. स्टुडंटचा कुठलाही इकॉनॉमिक बॅकग्राऊंड असो, कुठलाही सोशल स्टेटस असो, त्याच्याशी घेणं देणं नाही. तर मग उरले कुठले आहे, फर्स्ट आणि सेकंड. तर कुठला असायला पाहिजे आन्सर याचं. ओके, it helps the teacher to get himself equipped with different styles of learning of the learner. म्हणजे लर्नरचे, म्हणजे जो शिकणारा आपला व्यक्ती आहे त्याच्या कुठल्या कुठल्या स्टाईल्स असू शकतात लर्निंगच्या. तो खेळण्या थ्रू शिकू शकतो, तो रीडिंग थ्रू शिकू शकतो, हे माहिती करून देण्यात हेल्प करते. तर सेकंड ऑप्शन इज द करेक्ट ऑप्शन. आता नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 7. कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स. आता काही स्टेटमेंट्स दिलेत बघा आपल्याला. काय म्हणते त्या स्टेटमेंट, इंटेलिजन्स, फिजिकल एबिलिटी अँड हेरिडिटी फॅक्टर्स आर इंटरनल फॅक्टर्स ऑफ चाइल्ड डेव्हलपमेंट. ओके, इंटरनल फॅक्टर्स. येस, इंटेलिजन्स इज द इंटरनल फॅक्टर, हेरिडिटी इज द इंटरनल फॅक्टर, बट व्हॉट अबाउट फिजिकल एबिलिटी. काय वाटते तुम्हाला, फिजिकल एबिलिटी, शारीरिक क्षमता इंटरनल फॅक्टर आहे की नाही आहे. नेक्स्ट काय म्हणते बघा, अपिअरन्स,
आणि मग हेअर कलर आणि मग फिजिक आर द एक्सटर्नल फॅक्टर ऑफ चाइल्ड डेव्हलपमेंट. बघा प्रश्न इम्पॉर्टंट आहे, इंटरनल आणि एक्सटर्नल फॅक्टरचा प्रश्न आहे. काय म्हणताय? अपिअरन्स ओके एक्सटर्नल फॅक्टर, हेअर कलर एक्सटर्नल फॅक्टर आणि फिजिक म्हणजे काय? नथिंग बट द बॉडी. It is about the body. So body is the external factor. Yes, correct. Means statement 2 is correct. हे तर पक्का आहे. What about statement 1? Physical ability, शारीरिक क्षमता. Is it a internal factor? बघा तसा ना हा खूप कन्फ्युजिंग क्वेश्चन असतो. शारीरिक क्षमता म्हणजे इंटरनल फॅक्टर आहे की नाही आहे. ॲक्च्युली शारीरिक क्षमतेमध्ये खूप साऱ्या गोष्टी येतात, जसं टाईप्स ऑफ न्यूट्रिशन. आपण कुठल्या प्रकारचं न्यूट्रिशन घेतो त्याच्यामुळे आपल्या बॉडीची ग्रोथ कशी होते, दॅट इज डिपेंडेंट, दॅट कम्स अंडर फिजिकल ॲबिलिटी, शारीरिक क्षमता. ओके, त्यानंतर आणखी काय येते? इट इज अबाउट एक्सरसाइज, इट इज अबाउट ओबेसिटी, इट इज अबाउट लीन म्हणजे जे बारीक लोक असतात त्यांच्याबद्दल. सो शारीरिक क्षमता इज अ व्हेरी बिग ग्रुप. याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी येतात. पण हे फक्त आणि फक्त इंटरनल फॅक्टर असते का? नाही, याच्यामध्ये एक्सटर्नल फॅक्टर पण इन्व्हॉल्व्ड आहे आणि इथे फक्त इंटरनल फॅक्टरची गोष्ट केली गेली आहे. ठीक आहे, म्हणून फिजिकल ॲबिलिटीमुळे हा जो फर्स्ट पॉईंट आहे हा बरोबर नसणार आहे. आपल्याला काय विचारलं? करेक्ट स्टेटमेंट विचारत आहे आपल्याला. तर मग टोटली करेक्ट ज्याला आपण म्हणतो की नाही, टोटली करेक्ट कुठला आहे तो स्टेटमेंट? येस, फक्त सेकंड स्टेटमेंट. तर मग आन्सर काय असायला पाहिजे? बी, ओनली 2 इज द करेक्ट ऑप्शन. ओके, नाउ नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 8. बघा खूपच सोपा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटते याचं उत्तर काय असणार आहे? मी क्वेश्चन वाचत आहे, मला लगेच उत्तर टाईप करून सांगा, कमेंट करून सांगा उत्तर काय असणार आहे याचं. विच ऑफ द फॉलोइंग पेअर्स इज इनकरेक्टली मॅच्ड. ओके, बघा जेव्हा पण आपण पेपर सोडवतो की नाही, सगळ्यात आधी लक्षात ठेवायचं करेक्ट म्हणते का इनकरेक्ट म्हणताय. इनकरेक्ट म्हटलं किंवा करेक्ट म्हटलं, जे काही म्हटलं ना त्याला आधी तर ब्लॉक करायचं की बॉ आपल्याला इनकरेक्ट स्टेटमेंट शोधायचं. ठीक आहे, चला आता वाचू बरं आपण काय म्हणताय. इकॉनॉमिक कंडिशन इंटरनल फॅक्टर. बघा पहिलंच चुकलं. इकॉनॉमिक कंडिशन इंटरनल फॅक्टर आहे का? नाही, इकॉनॉमिक कंडिशन एक्सटर्नल फॅक्टर आहे. पण बाकीचे बघा बरं काय म्हणताय. सोशल कंडिशन एक्सटर्नल फॅक्टर आहे म्हणताय, हे बरोबर आहे. लाईफचे एक्सपिरियन्स पण एक्सटर्नल फॅक्टर आहे म्हणताय, हे पण बरोबर आहे. हेरिडिटी फॅक्टर जो आहे तो इंटरनल फॅक्टर आहे म्हणताय, एक्झॅक्टली हेरिडिटी फॅक्टर इंटरनल फॅक्टर आहे. पण इकॉनॉमिक कंडिशन इंटरनल फॅक्टर आहे का? नाही. आणि आपल्याला इनकरेक्ट स्टेटमेंट विचारलं आहे तर कुठलं असणार आहे आपला आन्सर? येस, फर्स्ट ऑप्शन. फर्स्ट ऑप्शन इज द करेक्ट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन. कन्सिडर द गिवन स्टेटमेंट्स अबाउट चाइल्ड डेव्हलपमेंट. चाइल्ड डेव्हलपमेंटच्या काही आपल्याला स्टेटमेंट्स दिले आहेत त्याबद्दल आता बघा काय विचारलंय. सरळ सरळ म्हणतात करेक्ट स्टेटमेंट कुठली आहे. प्रश्न वाचता वाचता आपण बघूया करेक्ट स्टेटमेंट कुठल्या मिळतात आपल्याला. बघा, एम्फेसिस इज ऑन द प्रोसेस अँड रोल ऑफ द एन्व्हायरमेंट अँड एक्सपिरियन्स. ओके, एम्फेसिस म्हणजे काय? जोर कशावर आहे? प्रोसेस अँड रोल ऑफ एन्व्हायरमेंट. प्रोसेस म्हणजे ग्रोथ कशी होत आहे, डेव्हलपमेंट कसं होत आहे त्याच्यावर एम्फेसिस आहे. आणि एन्व्हायरमेंटचा रोल काय आहे आणि एक्सपिरियन्सचा रोल काय आहे याच्यावर असते. चाइल्ड डेव्हलपमेंटचं बरोबर आहे ना, चाइल्ड डेव्हलपमेंटचं एम्फेसिस त्याच्या प्रोसेसवर पण असते, कुठल्या प्रोसेस थ्रू त्याची ग्रोथ होत आहे. आणि एन्व्हायरमेंट आणि एक्सपिरियन्सचा काय रोल आहे त्याच्यामध्ये त्याच्यावर पण डिपेंडेंट असते. म्हणजे हा प्रश्न हा ऑप्शन तर बरोबर आहे. दुसरं काय? इट इज द स्टडी ऑफ कन्सेप्शन टू एडॉलसन्स. म्हणजे चाइल्ड डेव्हलपमेंट ना, काय म्हणताय, चाइल्ड डेव्हलपमेंट एक स्टडी आहे. स्टडी आहे म्हणजे काय? अभ्यास आहे. कुठून? कन्सेप्शन पासून म्हणजे गर्भधारणेपासून तर एडॉलसन्सपर्यंत. बिकॉज आफ्टर एडॉलसन्स आपल्याला स्वतःची मते असतात आणि त्यानंतर आपण डेव्हलप किंवा मॅच्युअर असे आपल्याला म्हटले जाते, मॅच्युअर ना, तेव्हापर्यंत एडॉलसन्सपर्यंत आपण डेव्हलपिंग असतो, हो की नाही. सो इट इज द स्टडी फ्रॉम कन्सेप्शन टू एडॉलसन्स. करेक्ट. सो ऑप्शन फर्स्ट आणि ऑप्शन सेकंड दोघं पण करेक्ट आहे. आणि आपल्याला काय विचारलं? करेक्टच विचारले ना, तर कुठलं असेल पाहिजे उत्तर? येस, ऑप्शन सी करेक्ट असायला पाहिजे. करेक्ट ऑप्शन इज ऑप्शन सी. व्हेरी गुड. आता नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 10. काय म्हणते बघा. वाय इज इट इम्पॉर्टंट फॉर द टीचर्स टू नो अबाउट द व्हेरियस स्टेजेस ऑफ चाइल्ड डेव्हलपमेंट. टीचरसाठी का बरं इम्पॉर्टंट असेल? काय वाटतं तुम्हाला? का बरं इम्पॉर्टंट असेल टीचरसाठी चाइल्ड डेव्हलपमेंटच्या व्हेरियस स्टेजेसची माहिती ठेवणं किंवा माहिती करणं? बघा, ओके करेक्ट स्टेटमेंट विचारली आहे हे तर ठीक आहे. बघा पहिला स्टेटमेंट काय आहे? टू प्रोड्यूस अ कम्फर्टेबल एन्व्हायरमेंट फॉर टीचिंग अँड लर्निंग प्रोसेस. जर का टीचरला चाइल्ड डेव्हलपमेंटच्या व्हेरियस स्टेजेसबद्दल माहिती असेल, म्हणजे समजा आपण नर्सरीच्या पोराला शिकवत आहोत आणि आपण एका MSCच्या पोराला शिकवत आहोत.
फरक पडेल का दोघांच्या शिकवण्यामध्ये? पडेल ना. आपण नर्सरीच्या पोराला असं नाही म्हणू शकत 1 2 3 4 तर तुला माहीतच आहे की नाही. पण आपण MSCच्या पोराला असं म्हणू शकतो की तू हे BSc मध्ये शिकला होता, तू हे 12वी मध्ये शिकला होता. तर मग जर का चाइल्ड डेव्हलपमेंटचे वेरियस स्टेजेस माहिती असेल, आता हे फक्त एक्झाम्पल होतं, ओके. चाइल्ड डेव्हलपमेंटचे वेरियस स्टेजेस माहिती असेल तर त्यानुसार टीचर इफेक्टिव्हली आणि कम्फर्टेबली शिकवू शकतो. बरोबर आहे. देन टू नो अँड अंडरस्टँड द प्रॉब्लेम्स फेस्ड बाय अ चाइल्ड. आता नेमके कुठले प्रॉब्लेम्स एक चाइल्ड फेस करतो, जसं की त्याला कम्पॅरिझन आवडत नाही. चिल्ड्रनला बघा कधी कम्पॅरिझन आवडत नाही, त्याला तुम्ही कम्पेअर कराल तर त्याला नेहमी अनकम्फर्टेबल वाटेल. तर हे पण जाणून घेण्यात मदत करतो वेरियस स्टेजेस ऑफ चाइल्ड डेव्हलपमेंट, है ना. तर हे पण इम्पॉर्टंट आहे. नंतर काय, टू एस्टॅब्लिश अन इफेक्टिव्ह कम्युनिकेशन. एक्झॅक्टली, इफेक्टिव्ह कम्युनिकेशन करण्यात तर हेल्प करतातच. मुलांची प्रभावी संवाद जरुरी आहे. तर टीचरला जे चाइल्ड डेव्हलपमेंटचे स्टेजेस असतात ते ह्या तीनही गोष्टीत हेल्प करतात. तर मग करेक्ट कुठलं उत्तर असायला पाहिजे? येस, लास्ट ऑप्शन डी करेक्ट असायला पाहिजे. अँड अवर आन्सर इज राईट. व्हेरी गुड. आपला पेस ठीक चाललाय, आपण ठीक अभ्यास करतोय. आता नेक्स्ट क्वेश्चन बघा. क्वेश्चन नंबर 11. कन्सिडर द स्टेटमेंट्स अबाउट प्रिन्सिपल्स ऑफ चाइल्ड डेव्हलपमेंट. काही स्टेटमेंट्स दिले आहेत अबाउट द प्रिन्सिपल ऑफ चाइल्ड डेव्हलपमेंट. ओके, बघा काय म्हणते. आणि इनकरेक्ट विचारलंय. बघा या टाइमला आपल्याला काय विचारलंय? इनकरेक्ट स्टेटमेंट विचारलंय. ठीक आहे, चला बघू. डेव्हलपमेंट फॉलोज अ सिक्वेन्स अँड ऑल एरियाज ऑफ डेव्हलपमेंट आर इम्पॉर्टंट. एक्झॅक्टली करेक्ट. डेव्हलपमेंटचा एक सिक्वेन्स असतो, है ना. सिक्वेन्स फ्रॉम म्हणजे काय म्हणतो आपण त्याला? चाइल्ड. पहिले चाइल्ड असतो, मग तो ॲडल्ट होतो. पहिले ॲडल्ट असतो का? नाही. तर सिक्वेन्स फॉलो करतो. व्हेरी गुड, करेक्ट ऑप्शन आहे हे, तर करेक्ट आहे. दुसरं काय म्हणतात? डेव्हलपमेंट इज अन इंटरॅक्शन ऑफ मॅच्युरेशन अँड एक्सपिरियन्स. व्हेरी गुड, हे पण करेक्ट आहे. डेव्हलपमेंट मॅच्युरेशन आणि एक्सपिरियन्सचं इंटरॅक्शन आहे. जसं त्याला एक्सपिरियन्स येईल, जसं त्याचं एन्व्हायरमेंट असेल, त्या प्रकारे त्याचं डेव्हलपमेंट होईल. दिस इज अ प्रिन्सिपल ऑफ चाइल्ड डेव्हलपमेंट. हा पण बरोबर आहे. मग काय म्हणताय? डेव्हलपमेंट अँड लर्निंग बोथ हॅव इक्वल प्रिसिडिंग रेट. इक्वल बरोबर आहे का? नाही. डेव्हलपमेंट आणि लर्निंग कधी पण इक्वल रेटनी चालत नाही. दे हॅव अनइक्वल रेट्स. दिस इज फॉर ऑल ना. आपण एकाच चाइल्डबद्दल बोलतोय का? आपण सर्व चाइल्ड्सबद्दल बोलतोय. नर्सरी किंवा KG1 किंवा कुठल्याही स्टँडर्डचा प्रत्येक चाइल्ड सेम बुद्धिमत्तेचा, सेम लर्निंगचा, सेम डेव्हलपमेंटचा असतो का? नसतो तो. तर इक्वल आला नाही ते बास, हे चुकलं. दिस इज नॉट करेक्ट. आपल्याला इनकरेक्टच विचारलं आहे. तर कुठलं ऑप्शन आहे मग? ऑप्शन 3 इज इनकरेक्ट. म्हणजे लास्ट ऑप्शन इज द करेक्ट ऑप्शन. नाउ नेक्स्ट क्वेश्चन. Development is never ending process. Again a theoretical question. Development is never ending process. This idea is associated with which principle? Never ending. काय वाटतं तुम्हाला? नेव्हर एंडिंग म्हणजे काय होते? कंटिन्यूस होते ना. नेव्हर एंडिंग म्हणजे कंटिन्यूस होते. तर मग याचं उत्तर काय असेल पाहिजे? येस, व्हेरी गुड. प्रिन्सिपल ऑफ कंटिन्युइटी याचं उत्तर असेल पाहिजे ऑप्शन 2. नेक्स्ट क्वेश्चन. Human development is based on certain principles. Fine. Now, which of the following is not the principle of human development? Not the principle. ठीक है. Sequentiality म्हणजे अनुक्रम 1 2 3 4. After childhood there is adolescence. After childhood there is adulthood. म्हणजे पहिले childhood, मग adolescence, मग adulthood. This is a sequence. No, it follows a sequence. हा sequence follow करतो. Yes, it is sequential. Then it is general to specific. Of course, लहानपणी सर्व चिल्ड्रन्स एकासारखे बिहेव करतात. और they are very general with their behavior. But जसे जसे ते मोठे होतात, they develop qualities, they develop experiences. तर environment नुसार ते specific बनत जातात. Yes, it is also correct. नाउ कंटिन्युटी आपण आत्ताच बघितली. येस, इट इज अ कंटिन्युअस प्रोसेस, है ना. ह्युमन डेव्हलपमेंट इज अ कंटिन्युअस प्रोसेस. बट व्हॉट डू यू थिंक अबाउट रिव्हर्सिबिलिटी? इज इट रिव्हर्सिबल? म्हणजे नाव मी आता आय एम अ ॲडल्ट नाव, विल आय गो टू चाइल्डहुड अगेन? मी माझ्या बालपणी परत जाऊ शकते का? नो. सो रिव्हर्सिबिलिटी इज incorrect. This is not a principle of human development. Correct option is third option. Okay. Now question number 14. At low classes, playway. ठीक है, playway is a method. Playway method of teaching is based on what? Is it based on the theory of physical education? म्हणजे गेम्स जे आपण खेळतो की नाही, फिजिकल एज्युकेशन चिल्ड्रनला, त्या प्रोग्राम्सवर बेस्ड आहे का ही थिअरी, प्लेवे मेथड?
की मग इज इट बेस्ड ऑन द मेथड ऑफ टीचिंग, की मग ती टीचिंगच्या मेथडवर बेस्ड आहे. ओके, नेक्स्ट काय म्हणताय, इज इट बेस्ड ऑन द सायकोलॉजिकल प्रिन्सिपल्स ऑफ डेव्हलपमेंट अँड ग्रोथ, म्हणजे चिल्ड्रनचे जे सायकोलॉजिकल प्रिन्सिपल्स असतात, बुद्धिमत्तेचा विकास जो आहे त्याच्यावर डेव्हलपमेंट बेस्ड आहे का, की मग इट इज बेस्ड ऑन द सोशियोलॉजिकल प्रिन्सिपल्स, म्हणजे समाजशास्त्रीय तत्वांवर बेस्ड आहे का. काय वाटतं तुम्हाला. Very good. Option 3 is the correct option. It is based on the psychological behavior or psychological principles of development. Playway method is based on the psychological principles and development of growth. Correct option is third option. आता 15th क्वेश्चन बघा, आपण जे प्रश्न बघितले ना, प्रश्न 12 पासून, तर आता हा 15वा प्रश्न. 15वा प्रश्न आपण आत्ताच सॉल्व्ह केला आहे. बघा, क्वेश्चन नंबर 2 मध्ये आपण हा 15वा प्रश्न सॉल्व्ह केलाय. पण हा प्रश्न मी रिपीट का बरं केला. प्रश्न 12 पासून जे आपण प्रश्न बघतोय, प्रश्न 12 ते 15, हे जे प्रश्न आहे ना, हे 2011 मध्ये विचारलेले प्रश्न आहेत. ठीक आहे, तर हा जो प्रश्न आहे, अंडरस्टँडिंग द प्रिन्सिपल्स ऑफ डेव्हलपमेंट ऑफ चाइल्ड हेल्प्स द टीचर इन व्हॉट. मी तुम्हाला हा प्रश्न आत्ताच एक्सप्लेन केलाय. मला लगेच कमेंट करून याचं उत्तर सांगा. काय आहे याचं उत्तर. ऑप्शन 1 2 3 4, काय आहे याचं उत्तर. येस, ऑप्शन 4. ऑप्शन 4 इज द करेक्ट ऑप्शन. आपण आताच बघितला हा प्रश्न. ओके, नाव आपण आता कंप्लीट केला आहे प्रिन्सिपल्स ऑफ चाइल्ड डेव्हलपमेंट हा युनिट, आणि आता आपण स्टार्ट करणार आहोत विथ द इन्फ्लुएन्स ऑफ हेरिडिटी अँड एन्व्हायरमेंट. ओके ओके, नाव दिस इज द फर्स्ट क्वेश्चन फॉर इट. काय म्हणते, विच ऑफ द फॉलोइंग इज द क्लोजेस्ट रिलेशन टू द इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस इन ह्युमन बीइंग्स. क्लोजेस्ट रिलेशन. ओके, क्लोजेस्ट रिलेशन. लेट्स ट्राय. It is the interaction between heredity and environment, or is it the difference between the environmental factors, पर्यावरणाच्या जे घटक असतात त्यामधील फरक, की मग पॅटर्न ऑफ हेरिडिटी मध्ये फरक. आता पॅटर्न ऑफ हेरिडिटी मध्ये फरक, तर हा तर खूपच वास्ट झाला ना डिफरन्स, क्लोजेस्ट तर नाही झाला. एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स म्हणजे प्रत्येकाचे जे एन्व्हायरमेंट असतं, प्रत्येक जण ज्या एन्व्हायरमेंटमध्ये ग्रो होतं, डेव्हलप होतं, ते पण डिफरंट असतं बा. एकसारखं एन्व्हायरमेंट नसतं, कोणालाच नसतं, आणि ते क्लोजेस्ट तर आपण विचारच करू शकत नाही. त्यानंतर काय म्हणताय, इंटरॅक्शन ऑफ हेरिडिटी अँड एन्व्हायरमेंट ऑन अ सेपरेट बायस. ठीक आहे, हे पण चुकलंय. हेरिडिटी अँड एन्व्हायरमेंट ऑन अ सेपरेट बायस, ते ऑलरेडी सेपरेट आहेत, तर त्याला मग काय म्हणतो आपण, ते क्लोजेस्ट कसं असणार आहे, है ना. बट इंटरॅक्शन ऑफ हेरिडिटी अँड एन्व्हायरमेंट, अनुवांशिकता आणि पर्यावरण यातील जो संवाद असतो, यातील जे इंटरॅक्शन असतं, ते अगदी क्लोजेस्ट असतं, अगदी कमी असतं. ठीक आहे, सो अगदी जवळचं आपण म्हणू शकतो. तर कुठलं असायला पाहिजे ऑप्शन. ऑप्शन ए. ऑप्शन ए इज द करेक्ट ऑप्शन. आता नेक्स्ट क्वेश्चन. एन्व्हायरमेंट इज अन एक्सटर्नल फोर्स विच इन्फ्लुएन्सेस अस. Who said this? Again a theoretical question. Okay, who said this? E.J. Ross. E.J. Ross said that environment is an external force which influences us. Next question. Schools are social institutions. Why? Because schools are social institutions. Because they, म्हणजे का बरं स्कूलला आपण सोशल इन्स्टिट्यूशन किंवा सामाजिक संस्था म्हणतो. का बरं म्हणतो. दे प्रिझर्व अँड इन्स्टिल म्हणजे जतन करणं, जतन नाही, रुजवणं. प्रिझर्व अँड इन्स्टिल इन द फ्युचर जनरेशन नॉलेज, आयडिया अँड कस्टम्स ऑफ अवर कल्चर. की दे सजेस्ट द सोल्युशन टू सोशल प्रॉब्लेम. नो, दिस इज नॉट द करेक्ट आन्सर. सजेस्ट वेज अँड मीन्स ऑफ सोशल प्रोग्रेस. नाही. सोशल प्रोग्रेसचा मार्ग दाखवतो का आपल्याला, तो नाही. आर एस्टॅब्लिश्ड बाय द सोसायटी. आता सोसायटी थ्रू स्थापित झाले आहेत म्हणून आहेत का स्कूल सोशल इन्स्टिट्यूशन्स. नाही. तर जी आपली फ्युचर जनरेशन आहे त्यामध्ये तो नॉलेज, आयडिया आणि आपले जे कल्चर आहे त्याचे कस्टम्स किंवा मग आपण काय म्हणतो सांस्कृतिक चालीरीती, त्यांचे ज्ञान, कल्पना, त्याला तो प्रिझर्व करतो, रुजवतो आणि त्याचं जतन करतो. म्हणून स्कूल्स आर सोशल इन्स्टिट्यूट. सो करेक्ट ऑप्शन इज फर्स्ट ऑप्शन. व्हेरी गुड. नाउ नेक्स्ट क्वेश्चन. Which thinker defined environment as anything immediately surrounding an object and exerting a direct influence on it? Again a theoretical question. This is defined by, this is given by Gisbert. Okay, thinker Gisbert नी हे म्हटलं होतं की anything immediately surrounding an object and exerting a direct influence on it is nothing but environment. ठीक आहे. Now next question. बघा, Maya says that variation is an one factor which
while रुची believes that it is acquired from the surrounding. मायाचं असं म्हणणं आहे की व्हेरिएशन जो आहे हा एक फॅक्टर आहे फक्त, पण रुचीचं काय म्हणणं आहे दॅट इट इज एक्वायर्ड फ्रॉम द सराउंडिंग. आता हा जो डिस्कशन आहे हा कशाबद्दल चालला असेल हे आपल्याला सांगायचं आहे. ओके, इज इट अबाउट बायोलॉजिकल अँड सोशल फॅक्टर्स. ठीक आहे, व्हेरिएशन म्हणजे बायोलॉजिकल फॅक्टर आहे, ओके आहे, बट इट इज एक्वायर्ड फ्रॉम द सराउंडिंग. आता सोशल फॅक्टर नसणार आहे हा व्हेरिएशन जो आहे तो सराउंडिंगमुळे येतो, सराउंडिंग पासनं येतो असं म्हणणं आहे रुचीचं. पण हा दिस इज नॉट अ सोशल फॅक्टर. बायोलॉजिकल फॅक्टर आहे ओके, पण हा कल्चरल फॅक्टर पण नाही आहे. ठीक आहे, इट इज एक्वायर्ड फ्रॉम द सराउंडिंग म्हणजे हा इट इज टॉकिंग अबाउट नर्चरिंग समबडी. ओके, नाउ नर्चरिंग समबडी म्हणजे काय? नर्चरिंग म्हणजे इट डिपेंड्स अपॉन सराउंडिंग ना. बघा, सराउंडिंग कधी पण सोशल फॅक्टरमध्ये कल्चरल फॅक्टरमध्ये येत नसते. सराउंडिंग इज नथिंग बट एन्व्हायरमेंट. आता इथे कुठे एन्व्हायरमेंट असतं तर आपण ते सिलेक्ट केलं असतं, बट नाही तर मग एन्व्हायरमेंटलाच दुसरा शब्द असतो नर्चर. ओके, तर मग याचं करेक्ट ऑप्शन आहे फोर्थ ऑप्शन. नाउ नेक्स्ट क्वेश्चन, टू विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट्स कॅन द रोल ऑफ हेरिडिटी अँड एन्व्हायरमेंट बी लिंक्ड. कशाला लिंक असू शकते रोल ऑफ हेरिडिटी अँड एन्व्हायरमेंट? येस, इट इज रिलेटेड टू द कंपॅरेटिव्ह इफेक्ट ऑफ हेरिडिटी अँड एन्व्हायरमेंट विच डिफर इन मेनी एरियाज ऑफ ह्युमन डेव्हलपमेंट. ठीक आहे, आता बघा का बरं हा ऑप्शन आहे. रोल ऑफ एन्व्हायरमेंट इज स्टॅटिक म्हणताय, स्टॅटिक आहे का? नाही, स्टॅटिक नाही आहे तो, इट इज व्हेरिएबल. मग काय म्हणतात, बिहेवियरल थेरी आर रिलेटेड टू हेरिडिटी. ओके, यांनी हेरिडिटीबद्दल बोलले आहेत हे, पण हे एन्व्हायरमेंटबद्दल बोलले आहेत का या ऑप्शनमध्ये? नाही, म्हणजे हा ऑप्शन पण चुकलाय. ठीक आहे, मग व्हॉट इज द करेक्ट ऑप्शन? येस, द करेक्ट ऑप्शन इज कंपॅरेटिव्ह इफेक्ट ऑफ हेरिडिटी अँड एन्व्हायरमेंट डिफर इन मेनी एरियाज ऑफ ह्युमन डेव्हलपमेंट. क्वेश्चन नंबर 7. Heredity and development have influence over what? Does it have influence over social and economic development? काय वाटते तुम्हाला, सोशल आणि इकॉनॉमिक डेव्हलपमेंटवर हेरिडिटी आणि डेव्हलपमेंटचा इन्फ्लुएन्स असतो का? असतो. व्हेरी गुड. इन्फ्लुएन्स म्हणजे काय? प्रभाव, है ना. फिजिकल आणि मेंटल डेव्हलपमेंटवर त्याचा प्रभाव असतो का हेरिडिटी आणि डेव्हलपमेंटचा? बिलकुल असतो. मेंटल आणि फिजिकल दोनही गोष्टींवर हेरिडिटी आणि डेव्हलपमेंटचा प्रभाव असतो. पण कल्चरल डेव्हलपमेंटवर असतो का? सांस्कृतिक डेव्हलपमेंटवर अनुवांशिकता आणि विकासाचा कधीच प्रभाव नसतो. ओके, तर याच्यावर नसतो. म्हणजे आपल्याला काय विचारलंय, करेक्ट कुठलं आहे? तर सोशल आणि इकॉनॉमिक डेव्हलपमेंट आणि फिजिकल आणि मेंटल डेव्हलपमेंट, म्हणजे 1 आणि 2 करेक्ट आहे. तर कुठे दिसते आपल्याला? ऑप्शन ए. तर करेक्ट ऑप्शन कुठलं असायला पाहिजे? ऑप्शन ए. नाउ नेक्स्ट क्वेश्चन, फॉर अ चाइल्ड लर्निंग कॅन बी फॅसिलिटेटेड इन बेस्ट वे बाय. आता मुलांना आपल्याला कुठला उत्तम प्रकार असणार आहे शिकवण्याचा ते विचारलंय. प्रोव्हाइडिंग फ्रीडम टू मेक फ्रेंड्स ॲज द चाइल्ड विश. आता जर का आपण त्यांना फ्रीडम दिली टू मेक फ्रेंड्स तर ते चुकीच्या संगतीत जाऊ शकतात, म्हणजे हे बरोबर असणार आहे का? नाही. नेक्स्ट, सब्जेक्ट इन द चाइल्ड सब्जेक्ट द चाइल्ड टू स्ट्रिक्ट डिसिप्लिन. आता स्ट्रिक्ट डिसिप्लिन ठेवलं तर मग तर ते आणखीच बिघडतील, तर हे पण चुकलंय. मग काय म्हणताय, अलाउइंग लेसर टाइम टू प्ले अँड रिक्रिएट, म्हणजे त्यांना म्हणायचं नुसतं अभ्यास कर अभ्यास कर अभ्यास कर, खेळू पण नको, आणि काही रिक्रिएशन म्हणजे काय असतं ना, आर्ट हे वगैरे काहीच करू नको, फक्त काय कर, अभ्यास कर अभ्यास कर अभ्यास कर असं म्हटल्याने होते का? नाही. सो दिस इज ऑल्सो इनकरेक्ट. पण बघा, गिविंग कन्सिडरेशन अँड वेटेज टू द इमोशन अँड ऑप्शन्स ऑफ द चाइल्ड, दिस इज करेक्ट. म्हणजे एक जो चाइल्ड असतो तो त्याचे काय इमोशन्स आहेत, त्याचे काय मत आहेत, याला जर का आपण कन्सिडर केले, याला जर का आपण वेटेज दिलं, म्हणजे काय म्हणतो आपण, त्यांच्या मतांवर विचार केला, तर दिस इज गुड फॉर अ चाइल्ड लर्निंग. ठीक आहे, सो द करेक्ट ऑप्शन इज ऑप्शन सेकंड. नाउ नेक्स्ट क्वेश्चन, विच ऑफ द फॉलोइंग इज करेक्टली मॅच. ठीक आहे, करेक्टली मॅच विचारलाय. फिजिकल ॲट्रिब्यूट, एन्व्हायरमेंट, डेव्हलपमेंट ऑफ पर्सनॅलिटी, हेरिडिटी, intellectual superiority of a particular race, environment, mental growth of a child, heredity. Now remember, mental growth of a child is related to heredity. It is very correct, but it is not completely related to heredity. ठीक है, some environmental factors, some external factors plays a role. So this is wrong. Then physical attribute to environment. Physical attribute म्हणजे आपण म्हणतो ना
काय म्हणू शकतो आपण फिजिकल ॲट्रिब्यूटला? भौतिक गुणधर्म जे असतात ते फक्त पर्यावरणाशी संबंधित असतात का? नो, इट इज रिलेटेड टू इंटरनल ॲज वेल ॲज एक्सटर्नल फॅक्टर्स. पर्यावरण म्हणजे फक्त एक्सटर्नल झाला, तर मग हे पण चुकलंय. मग काय म्हणतात, डेव्हलपमेंट ऑफ पर्सनॅलिटी इज रिलेटेड टू हेरिडिटी. नो, इट इज नॉट. आता हे तर पूर्ण चुकलंय. डेव्हलपमेंट ऑफ पर्सनॅलिटी इज नेव्हर रिलेटेड कम्प्लिटली टू हेरिडिटी. रॉंग. पण इंटेलेक्च्युअल सुपिरियरिटी ऑफ अ पर्टिक्युलर रेस, म्हणजे बघा, एका जागचे लोक, जसे महाराष्ट्रीयन डिफरंट, बिहारचे लोक डिफरंट आहे, उत्तराखंडचे लोक डिफरंट आहेत, है ना. सो दिस इज रिलेटेड टू एन्व्हायरमेंट. ओके, सो द करेक्ट ऑप्शन इज थर्ड ऑप्शन. नाउ नेक्स्ट, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स इन द कंटेक्स्ट ऑफ हेरिडिटी. हेरिडिटी बद्दल काही स्टेटमेंट्स दिलेत बघा, आणि कुठला स्टेटमेंट करेक्ट आहे विचारलंय. मोटिवेशन कांट बी टर्म्ड अंडर द लॉ ऑफ हेरिडिटी. मोटिवेशन कांट बी टर्म अंडर द लॉ ऑफ हेरिडिटी. ओके, आता हेरिडिटी आहे, अनुवांशिकता आहे, तर हे कशाशी जोडले गेले आहेत? हे मोटिवेशन, म्हणजे मोटिवेशन कांट बी टर्म. येस, करेक्ट. मोटिवेशन जर काही इथे टर्म्ड असतं ना, कांट जर नसतं तर मोटिवेशन टर्म्ड असतं तर चुकलं असतं. पण मोटिवेशनला आपण हेरिडिटी लॉशी जोडू शकत नाही, हे बरोबर आहे. अपिअरन्स इज अ हेरिडिटी फॅक्टर. अपिअरन्स जो आहे, अपिअरन्स म्हणजे काय? एक्सटर्नल फॅक्टर आहे. ठीक आहे, इट इज रिलेटेड टू हेरिडिटी फॅक्टर असं म्हटलंय यांनी, हे पण बरोबर आहे. वाय? बिकॉज आता जरी फुल्ली नाही तरी पार्शियली इट इज रिलेटेड टू हेरिडिटी फॅक्टर. ओके, सो करेक्ट स्टेटमेंट कुठला आहे? बोथ 1 and 2 बोथ आर द करेक्ट स्टेटमेंट्स. बघा, याला जर का आणखी स्पेसिफिकली समजायचं असेल ना, तर अपिअरन्स जे आहे ना, जे चाइल्ड असतो किंवा जो पण बेबी असतो, इट लुक्स लाईक इट्स पेरेंट्स ओनली, नो, किंवा मग पेरेंट्सचे पेरेंट्स ते आजूबाजूंसारखे तर दिसत नाही. सो दिस इज व्हॉट इज अपिअरन्स हिअर मीन्स. ठीक आहे, तर क्वेश्चन वाचताना वी शुड बी फोकस्ड ऑन ऑल द एरियाज. इथे अपिअरन्सचा अर्थ काय आहे? नॉट ओनली इथे अपिअरन्सचा अर्थ फिजिकल अपिअरन्स किंवा काय म्हणू शकतो आपण, बाहेरी देखाव, काय म्हणू शकतो आपण, जाडपणा, लठ्ठपणा. दिस इज नॉट अपिअरन्स. म्हणजे डज इट लुक लाईक इट्स पेरेंट्स, याचा अर्थ अपिअरन्स हा इथे हेरिडिटी फॅक्टरशी रिलेटेड. ओके, सो द करेक्ट ऑप्शन इज बोथ आर करेक्ट, सी. नाउ 11th. आता बघा, हा जो 11th प्रश्न आहे, हे 11 पासनं जे प्रश्न आहेत ते 2000, अच्छा मी सांगते तुम्हाला, हा 2011 मध्ये विचारलेला आहे प्रश्न. ठीक आहे, बघा काय म्हणते, विच ऑफ द फॉलोइंग, ए आणि बी दिले आपल्याला स्टेटमेंट्स. काय म्हणते, एक्झाम्पल ऑफ क्वालिटी विच कॅन बी कॅटेगराइज अंडर नेचर अँड नर्चर. ओके, आपल्याला नेचर आणि नर्चर. नर्चर म्हणजे काय म्हटलं होतं आपण? सराउंडिंग किंवा एन्व्हायरमेंट, है ना. बघू आपण आता काय म्हणते नेचर. ओके, पहिले तर ए आणि बी स्टेटमेंट बघू आपण. अ चाइल्ड ॲज एक्सटर्नल जनरल नॉलेज. एका मुलाकडे हॅज पाहिजे इथे. ओके, प्रिंटिंग मिस्टेक, इट शुड बी हॅज. एका मुलाकडे एक्सलंट जनरल नॉलेज आहे म्हणते, आणि दुसरं काय म्हणते, अ चॅम्पियन रेसलर हॅज एक्सलंट फिटनेस आणि गुड स्टॅमिना. एक रेसलर आहे म्हणते, चॅम्पियन आहे जो, ज्याच्याकडे फिटनेस आणि स्टॅमिना खूपच चांगला आहे. तर तुम्हाला काय वाटतं, हे दोघंही कशामध्ये येतील? ए नेचरमध्ये, म्हणजे ऑलरेडी आहे त्याच्याकडे, ते पहिलेपासूनच आहे. तर जनरल नॉलेजची गोष्ट झाली तर हे तर डेव्हलप केल्याने येते ना. सर्वांची जनरल, जर का हे बाय नेचर असतं तर मग हे सर्वांमध्ये सेम असतं, बट दिस इज नॉट बाय नेचर, हे डेव्हलप केल्यानंतर येते. ठीक आहे, सो द करेक्ट ऑप्शन फॉर दिस इज नर्चर. ए साठी नर्चर कुठे दिलंय? इथे नाही दिलंय आणि इथे नाही दिलंय, तर हे तर दोन चुकले. एक तर आता सेकंड असेल किंवा थर्ड असेल. तर काय म्हणते, ए इज अ चॅम्पियन रेसलर, म्हणजे अ चॅम्पियन रेसलर ज्याची एक्सटर्नल फिटनेस जी आहे, ज्याचा स्टॅमिना जो आहे खूप चांगला आहे. आता सगळ्याच रेसलरचा स्टॅमिना चांगला असतो का? फिटनेस चांगली असते का? सर्वांची एकसारखी नसते ना. जर नेचर बाय नेचर असतं तर सर्वांचं सेम असतं. दिस इज बाय नर्चर, ते त्यांनी स्वतः डेव्हलप केलेलं आहे. म्हणून बीचं पण नर्चर असायला पाहिजे. तर बीचं नर्चर म्हणजे ऑप्शन 3 इज द करेक्ट ऑप्शन. ओके, नाउ 12th क्वेश्चन. हा जो 12th क्वेश्चन आहे, दिस इज अगेन आस्क्ड इन 2011. नाउ हेरिडिटी इज कन्सिडर्ड ॲज डॅश सोशल स्ट्रक्चर. सगळ्यात पहिले, दिस इज नॉट सेकंडरी, कॅन्सल्ड. दिस इज नॉट स्टॅटिक, स्थिर नाही आहे तो, कॅन्सल्ड. अगेन दिस इज नॉट प्रायमरी. हेरिडिटी इज नॉट अ प्रायमरी सोशल स्ट्रक्चर, बट इट इज अ डायनॅमिक सोशल स्ट्रक्चर. ठीक आहे, इट इज अ डायनॅमिक सोशल स्ट्रक्चर. Next question. Environmental factors that shape the development include all the following.
एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स जे डेव्हलपमेंट शेप करण्यात हेल्प करतं ते सर्वच आहेत म्हणतात, पण हे नाही आहे. आता कुठलं नाही आहे हा प्रश्न 2012 मध्ये आलेला आहे. ठीक आहे. ओके, क्वेश्चन नंबर 14 काय म्हणतात, क्वालिटी ऑफ न्यूट्रिशन, कल्चर, क्वालिटी ऑफ एज्युकेशन आणि ओके फिजिक्स. Environmental factor that shape the development, is it related to the body? No, it is related to nutrition, it is related to Sanskruti, that is culture, it is related to the education, quality of education rather I can say, but it is not related to the body, it is not related to the physique. Thus the correct option is fourth option. Okay, सॉरी इथे मी चुकीने हा दिलाय ऑप्शन, हा नाही आहे करेक्ट ऑप्शन, फोर्थ याचा ऑप्शन आहे. ठीक आहे, 14चा करेक्ट ऑप्शन आहे फोर्थ. Now next question. Human personality is a result of what? Human personality is a result of what? Is it because of heredity? Only heredity म्हटलं सगळ्यात पहिले तर only heredity चुकलं, only heredity नाही. मग काय म्हणताय, संगोपन आणि एज्युकेशन, अपब्रिंगिंग अँड एज्युकेशन. Education is okay, but only education and upbringing, sangopan, no. Human personality is not because of this only. Then काय म्हणताय, only environment. Again this is wrong, not because of environment. Not because only environment. ठीक आहे. मग काय म्हणताय, interaction between heredity and environment. Yes, it is because of the interaction between heredity and environment. So human personality is the result of interaction between heredity and environment. Okay, so this is all 30 questions we have done with. टेक्निकली आपण हे तिघं जे आहेत युनिट्स ते कंप्लीट केले आहेत. नेक्स्टमध्ये आपण ट्राय करू की आपण हे 3 युनिट्स घेऊ अँड विल मूव विथ 60 टू आय कॅन से 50 to 60 क्वेश्चन्स. ओके, सो दिस इज ऑल फॉर माय टुडेज लेक्चर. आय होप माझा आजचा लेक्चर तुम्हाला हेल्पफुल राहिला असेल. आपण भेटूया आपल्या उद्याच्या लेक्चरमध्ये. टिल देन, थँक्यू सो मच.